We will wait for 2-3 minutes so that other students will join, and we will start with our practical, that is L section and cross section of the road. Okay. Only 38 students have been joined now. We will wait for a few minutes and we will start. Okay. Okay, we will start now. So today we are going to discuss how to make a survey of a road. एखादा रोड असेल त्याचा लॉन्जिट्युडिनल आणि क्रॉस सेक्शनल सर्वे आपल्याला करावा लागतो. दिस इज फॉर फाइंडिंग आउट द कटिंग अँड फिलिंग, quantity of cutting and filling. We have to find out the quantity of cutting and filling, and this can be find out by doing this survey, that is L sectional and cross sectional survey of the road. Okay, when we do the cross sectional survey or L sectional longitudinal sectional survey, then we got to know that the terrain, how the terrain is actually, जमीन कशी आहे, खाली वर किती आहे, ठीक आहे, ते आपल्याला कळतं. And after that we draw a profile line. आपण जी ऍक्च्युअली प्रोफाईल रोडची आहे ती ड्रॉ करतो. आफ्टर दॅट वी फायनलाइज अ ग्रेडियंट. एक ठराविक ग्रेडियंट आपण ठरवतो रोडचा, आणि विच इज जनरली हॅव्हिंग कटिंग अँड फिलिंग इक्वल. कटिंग आणि फिलिंग ही जी क्वांटिटी आहे ती इक्वलाइज करण्याचा प्रयत्न करतो आपण कॅल्क्युलेशन करून. अँड वन्स वी फायनलाइज दिस ग्रेडियंट, देन वी कॅन लाईन आउट ऑन अ साइड. ओके, so you can see here
like this way. This is the road. Okay. So this was the actual road. हा जो आहे दिस वॉज द ऍक्च्युअल रोड. हा असा ऍक्च्युअली रोड होता. ठीक आहे. त्याच्यानंतर हा इकडं वळलाय. डिफिकल्ट ब्लॉक. ठीक आहे. तर असा रोड होता. इथं आल्यानंतर इकडे वळलाय. तर आपल्याला त्याचा सर्वे करायचा असतो. लॉन्जिट्युडनल आणि क्रॉस सेक्शनल सर्वे करायचा असतो. ओके. सो दिस इज द लॉन्जिट्युडनल सर्वे. ह्या डायरेक्शन मध्ये आपण त्याची प्रोफाईल लाईन काढली तर दिस कॉल्ड एज अ लॉन्जिट्युडनल सर्वे. ओके. दिस इज द लाईन म्हणजे ऑन द वे त्याच्या डायरेक्शन मध्ये रोडच्या डायरेक्शन मध्ये जो सर्वे करतो दिस इज द लॉन्जिट्युडनल सर्वे. आणि अक्रॉस द डायरेक्शन ऑफ द रोड that is called as a cross sectional survey. Cross sectional survey कोणता येणार? I will show you. This would be a cross sectional survey. Okay. म्हणजे क्रॉस त्या रोडचे जो सेक्शन आहे त्याची जमीन त्या लोकेशनला आपण जी क्रॉस सेक्शनली काढतो दॅट इज कॉल्ड एज अ क्रॉस सेक्शनल सर्वे. ठीक आहे. आपल्याला लॉन्जिट्युडनल आणि क्रॉस सेक्शनल सर्वे एखाद्या रोडचा करायचा असतो. ठीक आहे. दिस इज फॉर फाइंडिंग आउट द ऍक्च्युअल टेरेन. ऍक्च्युअल टेरेन एकदा आपल्याला मिळाल्यानंतर वी हॅव टू फाइंड आउट द कटिंग अँड फिलिंग हाइट्स. ठीक आहे. कटिंग किती करायला लागतं किंवा फिलिंग किती करायला लागतं प्रत्येक लोकेशनला ते आपल्याला फाइंड आउट करायचं असतं. ठीक आहे. तर दिस सर्वे इज डन ऍट सम डिस्टन्स. त्याला आपण काहीतरी चैनेज म्हणतो. कितीतरी चैनेजला म्हणजे 10 मीटर 15 मीटर 5 मीटर अकॉर्डिंग टू द टेरेन. खूप स्लोप वगैरे जास्ती नसेल तर आपण 10 मीटर 15 मीटरवर पण करू शकतो हा सर्वे. तर द नंबर्स आर रिटन ओव्हर हियर. दॅट इज 0 मीटर चैनेज 20 मीटर चैनेज 40 मीटर चैनेज 60 मीटर चैनेज. म्हणजे या 0 पॉईंट पासून हे 20 मीटरवर पॉईंट आहे. त्याच्यानंतर 40 वर आहे. त्यानंतर 60 त्याच्यानंतर 80 लाईक दिस वे. ओके. सो हिअर चैनेज इज एव्हरी 20 मीटर वी हॅव टेकन द पॉईंट. ठीक आहे. हा सेक्शनल पॉईंट घेतलेला आहे. ठीक आहे. आणि आणखी ऍडिशनली आपण ह्याच्यात काय करतो तर हा जो क्रॉस सेक्शनल काढण्यासाठी प्रत्येक 2-2 मीटरवर 1-1 मीटरवर किंवा 5-5 मीटरवर डिपेंडिंग ऑन द टेरेन वन्स अगेन की आपण अशी आडवी इकडे 4 आणि इकडे 4 किंवा इकडे 5 इकडे 5 अकॉर्डिंग टू द रोड केवढा मोठा आहे त्याच्यानुसार इकडच्या आणि इकडच्या लेवल्स घेतो. ठीक आहे. सर्वे करतो म्हणजे काय करतो तर आर एल्स फाइंड आउट करतो. आर एल कुठल्या हा पॉईंट हा. ठीक आहे. लॉन्जिट्युडनल साठी हे सगळे पॉईंट तुम्हाला क्रॉस सेक्शनचे गरजेचे आहेत. क्रॉस सेक्शन साठी तुम्हाला हे जे पॉईंट्स आहेत ह्या लाईनवरची इकडं आणि इकडं ठीक आहे ते आपल्याला लागतात. मग ह्या लाईन साठी इकडचे घेतो ह्या लाईन साठी इकडचे घेतो. ठीक आहे. आता सर्वे करताना आपल्याला काय करायचं असतं वी हॅव टू फिक्स द instrument. We have to fix the instrument somewhere like this way. समजा आपण इथे instrument set केलं. Okay. And after that we have to take the RLs of this point. मग ह्या पॉइंट पासून ह्या पॉइंटचे आपण RL काढणार. ठीक आहे. मग स्टेशन पॉइंट पासून याचे RL काढणार. ठीक आहे. मग ह्याचे RL काढणार म्हणजे साइट करून आपण ह्या सगळ्या पॉइंटचे RL काढणार. ठीक आहे. एकदा आपल्याला इन्स्ट्रुमेंट सेट केल्यानंतर वी कॅन फाइंड आउट द RLs ऑफ each and every point. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करणार इन्स्ट्रुमेंट शिफ्ट करणार आपण. वी विल शिफ्ट द इन्स्ट्रुमेंट. सपोज आय हॅव शिफ्टेड दिस इन्स्ट्रुमेंट ओव्हर हियर. देन व्हॉट आय विल डू I will take a backside reading on this point or on this point. पण जनरली आपल्याला हे जर पॉईंट मिळाला तर ह्याच्यावर बॅकसाइड रीडिंग एकदा घेणार आणि त्याच्यानंतर पुन्हा हाईट ऑफ इन्स्ट्रुमेंट कॅल्क्युलेट करून पुन्हा प्रत्येक पॉईंटची RL फाइंड आउट करणार. ओके. प्रत्येक पॉईंटची ह्या सगळ्या RL फाइंड आउट करणार लाईक दिस वे. ठीक आहे. आपण इथून बायसेट केल्यानंतर वी कॅन फाइंड आउट द RLs ऑफ ऑल दीज पॉइंट्स. ठीक आहे. दिस इज फॉर द लॉन्जिट्युडनल सर्वे. लॉन्जिट्युडनल सर्वे करण्यासाठी आपल्याला असं करायला लागतो सर्वे. अँड वेन वी हॅव टू डू द क्रॉस सेक्शनल सर्वे जेव्हा आपल्याला क्रॉस सेक्शनल सर्वे करायचा असतो तेव्हा मी काय करणार आय विल पुट द इन्स्ट्रुमेंट ओव्हर हियर. इथं बघा पहिल्या लाईन साठी आय विल पुट द इन्स्ट्रुमेंट ओव्हर हियर अँड आय विल मेक द I will find the RLs of first point, then second point, then third point, then fourth point. Okay. हे पॉइंट आपण आधीच मार्क केले असतात तिथे क्रॉस सेक्शनल. ठीक आहे. त्याच्यानंतर इकडचे तसेच 4. ठीक आहे. अँड आय विल फाइंड आउट द RLs ऑफ ऑल दीज पॉइंट्स. ठीक आहे. RL सगळ्या पॉइंटची फाइंड आउट करणार. वन्स वी गेट द RLs ऑफ दीज पॉइंट्स आय विल शिफ्ट द इन्स्ट्रुमेंट अगेन. इन्स्ट्रुमेंट आपण पुन्हा उचलून इथं कुठेतरी ठेवलंय समजा आणखी. Then again I will try to find out the RLs of all these points. ठीक आहे.
I will try to find out the RLs of all these points. ठीक आहे, and all these points are on equal distance. ठीक आहे, हे जे सगळे पॉइंट्स आहेत हे इक्वल डिस्टन्सवर असतात. ओके, नाउ इट इज नॉट मॅन्डेटरी दॅट यू शुड कीप युअर इन्स्ट्रुमेंट ऑन द सेंटर लाईन ओनली. सेंटर लाईन वर इन्स्ट्रुमेंट ठेवायची गरज नाही. As we all know, if we are using the dumpy level or atto level for finding the RLs, it does not require the center. ठीक आहे, इन्स्ट्रुमेंट आपण कुठेही ठेवू शकतो as we are taking the measurements in a vertical plane only. Okay, so we can put the instrument anywhere. Okay, now one more thing, suppose while taking the readings, आता ही एवढी पूर्ण लाईन आहे. ओके, समजा ही एवढा पूर्ण रोड आहे आणि ह्या एका पॉइंट पासून जर आपल्याला पूर्ण सगळे पॉइंट्स मिळत नसतील, म्हणजे जनरली टोटल स्टेशन ॲटो लेवलची जी कॅपॅसिटी असते ती 100 मीटर पर्यंत रीडिंग घेऊ शकतो आपण. बट इफ द लेंथ ऑफ द रोड इज मोर दॅन 100 मीटर, at that time what we have to do, we have to shift this instrument to next point and we have to take the backside reading on the previous point so that I can find out the next RLs with reference to the previous ones. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इन्स्ट्रुमेंट शिफ्ट करावं लागतं. ओके, समजतंय का सगळ्यांना? प्लीज रिप्लाय मी. Yes, sir. Okay, so like this way we have to shift the instrument and find the RLs of different points. Okay, so now I will go for the theory part. Okay, so this is the basic plan of any road survey. So now we will see what is the aim of our experiment, to find out the longitudinal section and cross section of the road. We have to find out. Okay, and the apparatus which we can use for this particular survey is dumpy level, then leveling staff, then ranging rod, tape. Okay, now tell me which instrument instead of dumpy level we can use. Dumpy level च्या ऐवजी आपण कुठले इन्स्ट्रुमेंट वापरू शकतो? Can anyone tell? Yes, Auto level. good. Yes, good. We can use the atto level for instead of level. yes. Atto level we can use atto level or we can use total station also, because total station can be used anywhere. कुठलाही इन्स्ट्रुमेंट आपण रिप्लेस करू शकतो टोटल स्टेशन. ठीक आहे, तर बेसिकली सेम टू सेम जर घ्यायचं असेल तर ॲटो लेवल इज द बेस्ट ऑप्शन. ठीक आहे, तर डम्पी लेवल और ॲटो लेवल वी कॅन यूज. देन लेवलिंग स्टाफ इज नेसेसरी फॉर फाइंडिंग द हाईट, कारण त्याच्यावरच मेजरमेंट्स असतात. देन रेंजिंग रॉड इज रिक्वायर्ड टू फाइंड आउट द एक्झॅक्ट लाईन. आपल्याला लाईन मध्ये सर्वे करायचं असते का, दॅट्स वाय रेंजिंग रॉड इज रिक्वायर्ड. टेप इज रिक्वायर्ड फॉर चेनिंग, की किती अंतरावर आपल्याला मेजरमेंट घ्यायचे किंवा लेंथवर आपल्याला माप घ्यायचे ते फाइंड आउट करण्यासाठी टेप इज रिक्वायर्ड. चेनेज मार्क करण्यासाठी 20 मीटर, 40, 60, 80 लाईक दॅट वे. ठीक आहे, तर टेप इज रिक्वायर्ड. टेप और चेन कॅन बी युज्ड फॉर चेनेज. ओके, लाईक दिस. आणि मग बारक्या काही गोष्टी आहेत ते स्टेशन मार्क करण्यासाठी पेग्स वगैरे आपल्याला लागतील. बट दीज आर द मेजर इक्विपमेंट दॅट आर रिक्वायर्ड फॉर दिस पर्टिक्युलर एक्सपेरिमेंट. ओके, नाउ वी विल सी सम ऑफ द थिओरॉटिकल पार्ट अबाउट दिस एक्सपेरिमेंट. ओके, आता बघा, प्रोफाईल लेवलिंग म्हणजे काय आणि क्रॉस सेक्शनल लेवलिंग म्हणजे काय हे आधी आपण पाहूया. द प्रोसेस ऑफ डिटरमाइनिंग द एलिव्हेशन ॲट द पॉइंट at a short measured interval along the fixed line is called as a longitudinal or profile leveling. ठीक आहे, प्रोसेस ऑफ डिटरमाइनिंग द एलिव्हेशन्स, वेगवेगळ्या पॉइंटचे एलिव्हेशन्स किंवा RL फाइंड आउट करणं at a point at a short measured interval along the fixed line is called as a longitudinal किंवा प्रोफाईल लेवलिंग. ठीक आहे, ठराविक अंतरावर सेंटर लाईन वर जे आपण मेजरमेंट घेतो त्याला आपण लॉन्जिट्युडिनल किंवा प्रोफाईल लेवलिंग असं म्हणतो. ठीक आहे, नाउ क्रॉस सेक्शनिंग म्हणजे काय? इट इज द मेथड ऑफ लेवलिंग. It is a method of leveling to know the nature of the ground on either side of the center line of a proposed route. आता मगाशी जे क्रॉस सेक्शनल मध्ये पॉइंट दाखवलेले ते आपण कशासाठी घेतो, तर प्रोफाईल मध्ये तुम्हाला ग्रेडियंट वगैरे समजतो की रोडला किती स्लोप पाहिजे, पण रोड असताना रोडचा जो काही सेक्शन आहे कॅम्बर वगैरे देण्यासाठी त्याच्यासाठी जो सर्वे करायला लागतो दॅट इज द क्रॉस सेक्शनल सर्वे. ओके, सो इट इज द मेथड ऑफ लेवलिंग नोन एज द नेचर ऑफ द ग्राउंड ऑन आयदर साइड ऑफ द प्रपोज्ड सेंटर लाईन. जी काही सेंटर लाईन आपण ठरवलेली आहे रोडची त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला जे काही मेजरमेंट्स घ्यावे लागतात. दिस मेजरमेंट्स आर टेकन फॉर
or these RLs are taken for finding out the cross section of that particular location. Okay, levels are taken at right angles to the proposed direction of the road. ठीक आहे, जी काही सेंटर लाईन असेल त्याच्या 90 डिग्री मध्ये म्हणजे क्रॉस सेक्शन मध्ये एक्झॅक्टली 90 डिग्री मध्ये आपण तिकडं आणि तिकडं दोन्ही साईडला रिडिंग घेतो of the road and at the suitable distances and leveling is carried out along this cross sectional. आणि ठराविक आपल्याला काही डिस्टन्स आपण ठरवतो की एवढ्या एवढ्या अंतराला गेलं पाहिजे कारण टेरेन मध्ये किती फरक आहे त्याच्यानुसार. तर अँड दिस इज कॅरीड आउट अलॉंग द टोटल रोड, जी काही टोटल रोड लेंथ आहे त्याच्या अलॉंग आपण हे सगळे मेजरमेंट घेतो. ओके, ड्युरिंग द लोकेशन अँड कन्स्ट्रक्शन ऑफ हायवेज. आता एखादा रोड लाईन आउट करायचा आपल्याला, तर ड्युरिंग दॅट लोकेटिंग दॅट पर्टिक्युलर रोड, आता एखादा नवीन रोड आपल्याला जर टाकायचा असेल तर आपल्याकडे काहीच नसतं. ठीक आहे, सो ड्युरिंग द लोकेशन ऑफ पर्टिक्युलर रोड अँड ड्युरिंग द कन्स्ट्रक्शन ऑफ हायवे, ठीक आहे, और रेल ट्रॅक किंवा रोड लाईन आपली रेल्वेची लाईन टाकताना आपण किंवा सिवर लाईन्स असतात मोठ्या मोठ्या, म्हणजे एखाद्या गावाचं पाणी सगळं नेऊन आपल्याला दुसरीकडे डायव्हर्ट करायचं असेल, ठीक आहे, तर सिवर लाईन्स किंवा वॉटर लाईन्स पण म्हणू शकतो. ठीक आहे, अँड कॅनल्स स्ट्रॅकर्स, ठीक आहे, किंवा कॅनल्स पण आपल्याला लाईन आउट करायचे असतात. ठीक आहे, और अदर मार्क्स आर प्लेस्ड ऍट अ व्हेरियस अलाइन्ड पॉइंट अँड द अंडुलेशन ऑफ द ग्राउंड सरफेस अलॉंग द प्रीडिटरमाइंड लाईन इज ऍडजॉइंट. ठीक आहे, तर आपल्याला असे जेव्हा सर्वे करायचे, एखादी रोड लाईन टाकायची, रेल्वे लाईन टाकायची, कॅनल टाकायचंय, ठीक आहे, किंवा सिवर लाईन टाकायची किंवा वॉटर लाईन टाकायचे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला जे काही रोडचे जे लाईन्स आहेत ते आपल्याला ग्राउंडवर मार्क करावे लागतात. ठीक आहे, आणि मार्क केल्यानंतर आपल्याला ते सर्वे करावं लागतं की ऍक्च्युली ती जमीन किती खालीवर आहे, सो दॅट त्या रोडला स्लोप किती द्यायचा, त्याची फायनल लेवल काय ठेवायची, सो दॅट की आपल्याला एक्सेसचं कटिंग करावं लागणार नाही, एक्सकॅव्हेशन करावं लागणार नाही, एक्सेसचा मुरू मारून त्या खड्ड्यात भरावं लागणार नाही. ठीक आहे, म्हणजे जे काही लोकली आपल्याला कुठं कुठं खोदावं लागतं तेच मटेरियल खोदलेलं आपण त्या खड्ड्यांमध्ये जिथे जिथे खड्डे असतील पुढं मागं तिथं भरून आपला रोड हा इकॉनॉमिकली कमीत कमी खर्चात करू शकेल. ठीक आहे, पण हे आपल्याला कधी कळणार आहे की कुठं खोदावं लागणार आहे, किती खोदावं लागणार आहे, कुठं भरावं लागणार आहे, कुठं किती भरावं लागणार आहे, हे आपल्याला कसं कधी कळेल, वेन वी डू द लॉन्जिट्युडनल सर्वे ऑफ दॅट पर्टिक्युलर लोकेशन. त्या पर्टिक्युलर लोकेशनचा लॉन्जिट्युडनल जो काय रोड आपण ठरवला आहे, सेंटर लाईन जी काही ठरवली आहे त्याचा ऍक्च्युअल अंडुलेशन जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी समजणार नाहीत की quantity of the earthwork that is required for the excavation and also for the filling. Okay, so the line of section may be a single straight line changing in the direction. आता लाईन ऑफ सेक्शन जी आहे, जसं जसं आपण रोड ठरवला आहे ठराविक अंतरानंतर जर तो लाईन म्हणजे रोड जर वळत असेल तर त्याच्यानुसार ती लाईन ऑफ सेक्शन जी असेल ती पण चेंज होत जाईल. Levels are taken at right angle to proposed direction of the road and at a suitable distance and leveling is carried along this cross section. आता क्रॉस सेक्शनल सर्वे जो आहे हा आपण ठराविक अंतरावर करतो, 5 मीटर, 10 मीटर, 15 मीटर, डिपेंड्स ऑन द टेरेन वन्स अगेन. पण समजा 10 मीटर मध्ये करतोय पण एखाद्या ठराविक 2-10 मीटरच्या अंतरामध्ये खूपच व्हरायटी ऑफ द टेरेन असेल, खूपच असेल तर आपण तिथं 2-2 मीटरवर, 3-3 मीटरवर पण ते डिस्टन्स कमी करू शकतो फॉर टेकिंग द डिटेल, एक्झॅक्ट डिटेल ऑन दॅट पर्टिक्युलर लोकेशन. म्हणजे एखाद्या लोकेशनला आपण क्रॉस सेक्शनल एरिया हे जवळजवळ पण घेऊ शकतो. ठीक आहे, द क्रॉस सेक्शन आर द सेक्शन्स रन ऍट अ राईट अँगल टू द सेंटर लाईन. क्रॉस सेक्शन म्हणजे काय, सेंटर लाईनला जे 90 डिग्री मध्ये आपण जो सर्वे करतो दॅट सिम्पली कॉल्ड एज अ क्रॉस सेक्शन अँड ऑन द आयदर साइड ऑफ इट फॉर द पर्पज दे आर टेकन ऍट इच 10 मीटर स्टेशन ऑन द सेंटर लाईन. आता ह्याच्यानंतर हे क्रॉस सेक्शनल जे पॉइंट आपण घेतो हे इथं 10 मीटर लिहिले, बट इट इज नॉट नेसेसरी दॅट इट शुड बी ऍट अ 10 मीटर ओनली. आपण 5 मीटरवर पण घेऊ शकतो, 3 मीटरवर पण घेऊ शकतो. जर तुमचा रोडच छोटा असेल तर यू कॅन टेक इट ऑन अ 3 मीटर, 2 मीटर ऑल्सो. ओके, अकॉर्डिंग टू द रोड फॉर विच यू आर डुईंग द सर्वे. ठीक आहे, द लेंथ ऑफ द क्रॉस सेक्शन डिपेंड अपॉन द नेचर ऑफ द ग्राउंड, नेचर ऑफ द वर्क. ओके, इथं सांगितलं बघा, लेंथ ऑफ द क्रॉस सेक्शन इट डिपेंड्स ऑन द नेचर ऑफ द वर्क. If the cross section are short, they are set. If cross section are short, they are set square by setting out the edges. ठीक आहे, स्क्वेअर्स नी पण करू शकता किंवा डायरेक्ट माप टाकून पण तुम्ही करू शकता, नो इश्यू. If they are long, they are set out by the optical square or box section or theodolite. ठीक आहे, आता एखादा सर्वे करताना समजा
दिस इज आवर रोड, ठीक आहे. आणि ह्याचा जो क्रॉस सेक्शनल सर्वे करायचा आहे आपल्याला, क्रॉस सेक्शनल सर्वे आपण ह्याच्या 90 डिग्री मध्ये करतो, ठीक आहे. 90 डिग्री मध्ये असा क्रॉस सेक्शनल सर्वे करतो, ठीक आहे. आता क्रॉस सेक्शन करताना हा जो क्रॉस सेक्शन काढतो हा एक्झॅक्टली 90 डिग्री पाहिजे. 90 डिग्री आपल्याला कसं करणार, कधी करणार की ही लाईन 90 डिग्री मध्ये, तर आपण काय करणार, ह्या पॉइंट पाशी आपण ह्या जो लोकेशन आहे ह्या पॉइंट पाशी क्रॉस स्टाफ किंवा थिओडोलाइट ठेवणार, ठीक आहे. किंवा ओपन फ्रेंच क्रॉस स्टाफ ठेवणार आणि त्याच्यातून आपण ही जी लाईन आहे 90 डिग्री मध्ये घेणार, ठीक आहे. तुम्हाला माहिती आहे क्रॉस स्टाफ किंवा फ्रेंच क्रॉस स्टाफ किंवा थिओडोलाइट वापरून पण आपल्याला ह्याला 90 डिग्री मध्ये जी काही लाईन पाहिजे ते आपण मार्क करू शकतो, ठीक आहे. Okay, so this cross section can be marked with the help of the optical square or box sextant or theodolite, ठीक आहे. या तिन्ही पैकी कुठलीही गोष्ट आपण वापरून 90 डिग्री मध्ये मार्क करू शकतो. ओके, दे आर सिरीज. Okay, sorry for inconvenience. Internet problem was here. Due to this, the lecture got interrupted. Okay, so इथं बघा, तर हा जो क्रॉस सेक्शनल सर्वे जो आहे तो आपण कशाच्या मदतीने करतो, तर दिस कॅन बी क्रॉस सेक्शन ऑफ एक कशाच्या मदतीने मार्क आउट करतो, तर दिस कॅन बी मार्क आउट विथ द हेल्प ऑफ द ऑप्टिकल स्क्वेअर और बॉक्स सेक्स्टंट और थिओडोलाइट. ओके, नाउ दे आर सिरियली नंबर्ड फ्रॉम द बिगिनिंग ऑफ द सेंटर लाईन. आता क्रॉस सेक्शन मार्क करताना व्हॉट वी हॅव टू डू, वी हॅव टू नंबर दिस क्रॉस सेक्शन्स. कुठं कुठं आपण क्रॉस सेक्शन्स घेणार आहोत ते आपल्याला नंबरिंग करावं लागतं, कारण ते आपल्याला नंतर प्लॅनवर घ्यायचे आणि प्लॅन काढायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळं वर्कआउट करायचं ऑफिसमध्ये, ठीक आहे. तर त्याच्यानंतर कन्फ्युजन नको म्हणून दे आर सिरियली नंबर्ड फ्रॉम द बिगिनिंग ऑफ द सेंटर लाईन. And they are taken simultaneously with the help of the longitudinal section. They may be taken at a hand level, every level of theodolite, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला याचे लॉन्जिट्युडिनल सेक्शन्स घ्यायचे, ठीक आहे. लेट आता बघा, सपोज एखादी लाईन आहे एबीसी. द लाईन ऑफ द सेक्शन इज सेट आउट ऑन अ ग्राउंड अँड मार्क्ड विथ द पेग ड्रिव्हन ॲट इक्वल इंटरवल, से 20 मीटर और 30 मीटर, ठीक आहे. 20 मीटर किंवा 30 मीटर आपल्याला अकॉर्डिंग टू द टेरेन वी विल मार्क द व्हेरियस पॉइंट्स, ठीक आहे. वेगवेगळे पॉइंट आपण मार्क करणार, ठीक आहे. द लेवल इज सेटअप जनरली ऑन अ वन साइड ऑफ द प्रोफाईल. आता मग तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जो काही प्रोफाईल असेल त्याच्या एका साइडला आपण लेवल सेट करणार आहे कुठल्याही, ठीक आहे. टू अवॉइड टू शॉर्ट साइड्स ऑन द पॉइंट्स नियर द इन्स्ट्रुमेंट अँड केअर इज टेकन टू सेट अप द लेवल अप्रॉक्सिमेटली बिटवीन द टू चेंज पॉइंट्स, ठीक आहे. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ही डायग्राम दाखवलेली मी. जस्ट अ मिनिट. ठीक आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण काय करणार की लेवल अशी एका साईडला ठेवणार, समजा इथं ठेवली, आणि ह्या सगळ्या पॉइंटचे आपण पॉइंट्स चेक करणार, ठीक आहे. आर एल्स फाइंड आउट करणार. ओके, वी विल ट्राय टू फाइंड आउट द आर एल्स ऑफ ऑल दीज पॉइंट्स. ओके, सो द लेवलिंग इज स्टार्टेड. लेवलिंग इज, आणि खूप जवळ पण पॉइंटच्या इन्स्ट्रुमेंट किंवा जे पॉइंट घ्यायचे खूप जवळ आपण इन्स्ट्रुमेंट ठेवायचं नाही, कारण खूप जवळ असेल तर इट इज डिफिकल्ट टू फाइंड आउट द आर एल्स, ठीक आहे. द लेवलिंग इज स्टार्टेड फ्रॉम द बेंचमार्क ऑफ नोन व्हॅल्यू, ठीक आहे. पहिल्यांदा आपण लेवलिंग करताना तुम्हाला माहिती आहे की आपल्याला फर्स्ट पॉईंट जो आहे तो आर्बिट्ररी बेंचमार्क किंवा जो काही परमनंट बेंचमार्क असेल तिथं, तर त्या बेंचमार्कच्या आर एल वरून आपण हाईट ऑफ इन्स्ट्रुमेंट फाइंड आउट करणार आणि त्याच्यानंतर आपण सर्वे चालू करणार. ओके,
So leveling started from the benchmark of a known value. Then from each setup of the stop reading are taken on the peg directly already fixed at a desired interval, and also the significant points where the amount of about to changes the slope किंवा स्लोप वगैरे जिथं किंवा डायरेक्शन चेंज होत असेल तिथं पण आपण एक्स्ट्रा क्रॉस सेक्शन घेणार. ठीक आहे. ऑल दीज रिडिंग आर रेकॉर्डेड. आता ह्या सगळ्या रिडिंग जे आहेत ते आपल्याला रेकॉर्ड करावं लागतात फील्ड बुक मध्ये. ठीक आहे. लाईक दिस वे फील्ड बुक असतं. ठीक आहे. लाईक दिस वे देयर इज अ फील्ड बुक. तर याप्रमाणे आपल्याला हे सगळे रिडिंग रेकॉर्ड करावे लागतात. ठीक आहे. आय विल एक्सप्लेन दिस हाऊ टू रेकॉर्ड दिस रिडिंग्स. ठीक आहे. इन दिस. So all these readings are recorded as a intermediate site against and respective changes along the line in the level book. ठीक आहे. मग ह्या सगळे जे रिडिंग्स आहेत आपल्याला त्या त्या पर्टिक्युलर लाईनला आपण काहीतरी नाव दिलेलं असतं त्याच्यानुसार आपल्याला हे रिडिंग्स मोजावे लागतात. सो ऑल दीज रिडिंग्स आर रेकॉर्डेड as an intermediate site against the respective changes along the line in the label book. Other data of the label book is also filled up बिफोर द स्टार्टिंग ऑफ द वर्क. ठीक आहे. बाकीचा जो काही डेटा लागतो आपल्याला फील्ड बुक मधला म्हणजे बॅक साईड रिडिंग, फोर साईड रिडिंग, त्या मेन सेंटर लाईनचे वगैरे सगळे आपण लिहून ठेवणार. ठीक आहे. वेन द लेंथ ऑफ द साईट इज बियॉन्ड द पॉवर ऑफ द टेलिस्कोप. आता काही काही वेळेस कसं होतं की सपोज समटाइम्स व्हॉट हॅपन्स, सपोज असा रोड आपल्याला सर्वे करायचा आहे. ठीक आहे. याच्यानंतर समजा इथं डायरेक्शन चेंज केली व्हॉट एव्हर. ठीक आहे. मग आपण काय करणार सगळ्यात पहिल्यांदा वी विल फिक्स आवर इन्स्ट्रुमेंट समवेअर हिअर. आपण इन्स्ट्रुमेंट इथं सेट केलं समजा अँड वी विल टेक द रिडिंग्स. आपल्याला पाहिजे तसे आपण थोड्या थोड्या अंतरावर रिडिंग घेणार आहे. ठीक आहे. वी विल टेक द रिडिंग्स ॲट रिक्वायर्ड डिस्टन्सेस. जे काही रिक्वायर्ड डिस्टन्सेस आहेत तर प्रत्येक डिस्टन्सला ठराविक अंतराने आपण रिडिंग घेणार आहे थ्रू दिस पॉइंट. ठीक आहे. या पॉइंट पासून आपण रिडिंग घेणार आहे. ओके. तर एकदा हे सगळे रिडिंग घेतल्यानंतर काय काय प्रॉब्लेम येतो की इट माइट बी डिफिकल्ट टू टेक द रिडिंग्स आफ्टर हिअर. इथून पुन्हा रिडिंग घेणं आपल्याला अवघड जातं. सो व्हॉट आय विल डू, आय विल शिफ्ट दॅट इन्स्ट्रुमेंट टू हिअर. इन्स्ट्रुमेंट मी शिफ्ट करणार. Then again I will take the backside reading. I will take the backside reading on this. Then I will get the new height of instrument. म्हणजे पहिला जो हा जो आहे फोर साइड होणार, हा बॅक साइड होणार. So that I will get the RL new height of instrument and I will again start my work for the next points. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट साठी मी पुन्हा वर्क स्टार्ट करणार. ओके. लाईक दिस वे. म्हणजे तुमच्या नजरे म्हणजे इन्स्ट्रुमेंटची कॅपॅसिटी 100 मीटर पर्यंत असेल तर 100 मीटरच्या पुढचे रिडिंग घेण्यासाठी तुम्हाला इन्स्ट्रुमेंट हे लोकेशन चेंज करावं लागतं. चेंज पॉईंट घ्यावा लागतो. ठीक आहे. तर चेंज पॉईंट गेल्यानंतर तुम्ही काय करणार, इन्स्ट्रुमेंटचा पुन्हा फोर साइड आणि बॅक साइड घेणार. ठीक आहे. सो द लास्ट रिडिंग फ्रॉम द फर्स्ट सेटअप दॅट इज दिस वुड बी अ फोर साइड, दिस वुड बी अ बॅक साइड. ओके. सेम पॉइंट आपल्याला फोर साइड आणि बॅक साइड घ्यायचंय. अगेन इथं पुन्हा इथं जर इन्स्ट्रुमेंटची कॅपॅसिटी संपली तर इथं आपण पुन्हा फोर साइड घेणार. आय विल शिफ्ट दॅट इन्स्ट्रुमेंट टू द नेक्स्ट पॉइंट. इन्स्ट्रुमेंट पुन्हा मी शिफ्ट करणार. समजा आय शिफ्टेड दिस इन्स्ट्रुमेंट ओव्हर हियर अँड अगेन आय विल स्टार्ट टेकिंग द रिडिंग्स ऑन द सेम पॉइंट ऑन विच फोर साइड वॉज टेकन. सो इथं पुन्हा बॅक साइड येणार. back side. Okay. Once I will get the back side reading, I will get the new height. मला नवीन height of the instrument मिळणार आणि I will again start carrying the finding the RLs. ठीक आहे. मग मी पुढच्या पॉइंटचे RL फाइंड आउट करायला चालू करणार. ओके. Like this way. I will start finding the RL of next point. समजतंय का सगळ्यांना? प्लीज रिप्लाय. लेंथ जर जास्त असेल तर आपल्याला इन्स्ट्रुमेंट हे चेंज करावं लागतं. चेंज पॉइंट घ्यावा लागतो. ओके. सो दिस इज कॉल्ड एज अ चेंज पॉइंट. Okay. This is also called as a change point.
समजतंय का सगळ्यांना? प्लीज रिप्लाय. Yes, sir. ओके, सो दिस इज अ पीरियड. मग इथं पुन्हा हे चेंज झाले की आपल्याला इकडची रिडिंग घ्यावं लागतात. हे सगळं लॉंजिट्युडनली चालू आहे. जेव्हा आपल्याला क्रॉस सेक्शनल सर्वे करायचा असतो तेव्हा आपल्याला काय करायला लागतं, ह्याला पुन्हा क्रॉस सेक्शन्स करावे लागतात. आपल्याला असे उभे क्रॉस सेक्शन्स करावे लागतात आणि त्या क्रॉस सेक्शनचा आपल्याला RS काढावे लागतात. ठीक आहे, मग त्या क्रॉस सेक्शनचे जे काही पॉइंट आहेत ते आपल्याला काढावे लागतात लाईक दिस. ओके, सो द लेवल इज देन शिफ्टेड. जर आपल्याला तसं प्रॉब्लेम येत असेल ऑदर म्हणजे बघा, जर 100 मीटर पेक्षा जास्त असेल तर आपण इन्स्ट्रुमेंट चेंज करणार आणि तिथली फोर साइड घेऊन पुन्हा बॅक साइड रिडिंग सेम पॉइंटर घेऊन आपल्याला नवीन RS घेता येतात विथ द रेफरन्स ऑफ द प्रिव्हियस RS. ठीक आहे, so the level is then shifted and set up in advanced position and the back side is taken on a new change point and change point may be or may not be line the same center line of the section. ठीक आहे, चेंज पॉइंट हा सेम सेंटर लाईन वरच असावा का नाही तुम्ही रेफरन्सला कुठलाही घेऊ शकता. ठीक आहे, चेनेज अँड रिडिंग आर देन कंटिन्यूड ऍज बिफोर. मग त्याच्यानंतर चेनेज आणि रिडिंग घ्यायचं आपण तिथून पुढे चेंज पॉईंट केल्यानंतर सेम जसं मागच्या वेळेस केलं तसंच आपण करायला चालू करणार टिल द होल वर्क ऑफ द लाईन ऑर अ सेक्शन गेट कम्प्लीट. आता बघा, द वर्क इज टू बी चेक्ड इन द प्रोग्रेस ऑफ द लेवलिंग बाय टेकिंग द रिडिंग ऑन अदर बेंचमार्क. ठीक आहे, दिस वर्क, आता हे जे आपण वर्क करतोय दिस कॅन बी चेक्ड इन द प्रोग्रेस ऑफ द लेवलिंग बाय टेकिंग द रिडिंग ऑन अदर बेंचमार्क. आसपास जर रेफरन्सला काही बेंचमार्क अवेलेबल असतील तर त्याच्यामध्ये आपण रिडिंग घेऊन आपलं जे काम चालू आहे ते आपण क्रॉस चेक करू शकतो. ठीक आहे, ऑन द वे ऑर बेंचमार्क फिक्स्ड बाय द डिफरन्शियल लेवलिंग. किंवा आपण समजा सकाळपासून काम करत स्टार्ट पासून एंडला आलो, त्यानंतर फ्लाय लेवलिंग करून आपण स्टार्ट पॉइंट आणि एंड पॉइंटची RL आपण काढू शकतो फ्लाय लेवलिंग करून. आणि त्याच्यानंतर जे पॉइंट्स आपण ऍक्च्युली काढलेले आहेत ते तसेच तेच मापा आलेत का आपण क्रॉस चेक करू शकतो. ओके, दिस इज फॉर चेकिंग आवर होल डे वर्क. ओके, द फोर अँड बॅक बेरिंग ऑफ द सेक्शन लाईन शुड बी टेकन अँड रेकॉर्डेड. ठीक आहे, फोर बेरिंग आणि बॅक बेरिंग जे आहेत सेक्शनच्या दिस शुड बी टेकन अँड रेकॉर्डेड. नेक्स्ट स्केचेस ऑफ द बेंचमार्क, change points and other features such as nala, road, canal, etc. Crossing the section line can be drawn and fully described in a remark column in the level book. आता हा सर्वे करताना suppose while making this survey or while doing this survey, सपोज इथून एखादा ना हे पास होतोय, एखादी नाला पास होतोय. ठीक आहे, किंवा एखादा इथून इथे कॅनल लाईन आहे. ठीक आहे, इथे कॅनल लाईन अशी पास होते इथून अशी. ठीक आहे, अशी कॅनल इथून पास होतोय. तर दिस शुड बी नोटेड. इथं नोट करून लिहायचं त्या ड्रॉइंग मध्ये की इथून एक कॅनल पास होतोय. मग त्या कॅनलचे जे काही चेनेजेस आहेत हे आणि हे. ठीक आहे, ऍट दॅट टाइम व्हॉट वी हॅव टू डू, वी हॅव टू मार्क अँड मेजर दिस चेंजेस. मग इथला जो काही चेंजेस पॉइंट असेल कॅनलचा, इथला स्टार्टिंग आणि एंड, हे चेंजेस पॉइंट आपल्याला मेजर करायचे असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर अँगल कुठला मेजर करायचा आहे, हा जो कॅनल असेल ना, ह्या कॅनलनी केलेला रोड शेपला अँगल हा किंवा हा अँगल आपल्याला मेजर करायचा. ठीक आहे, दिस इज फॉर द रेफरन्स की किती अँगल मध्ये कॅनल आपल्या रोडला क्रॉस झाला. तर हे कशासाठी की तुम्ही जेव्हा पुन्हा सर्वे कराल तर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या सोप्या झाल्या पाहिजेत. ओके, दॅट्स वाय दिस इज मेजर्ड अँड रेकॉर्डेड. ओके, अदर डिटेल, एक्स्ट्रा डिटेल्स काय असतील आपल्याकडे तर ते मार्क करायचे. एखादं घर असेल तिथं किंवा एखादा ब्रिज असेल तर दॅट शुड बी ऑल्सो रेकॉर्डेड अँड रिटन इन द field book also and on the map also. Okay, the procedure and corresponding reading and values are represented on the page of the level book for the level book for the part of the road project. ठीक आहे, जे काही बाकीचे एक्स्ट्रा रिमार्क्स असतील ते आपण लिहून तिथं ठेवायचे. ओके, now this is the
scenario how we make the लेवलिंग. ठीक आहे, यू कॅन सी हिअर. हे पहिल्या स्टेज मध्ये आपण इथं पहिली पोझिशन ठेवली आणि ह्या वेगवेगळ्या पॉईंटची आपण RL फाइंड आउट केली. त्यानंतर ही सेकंड पोझिशनला आपण लेवल ठेवला, इथं चेंज पॉईंट घेतलेला, चेंज पॉईंट वरून पुन्हा इथं सेकंड लेवलिंगची पोझिशन घेतली. ठीक आहे, आणि हे जे डॉटेड लाईन दिसतात ते मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला इन्स्ट्रुमेंट चेंज करताना आपल्याला बॅक साईड आणि फोर साईड घ्यायसाठी त्यासाठी चेंज पॉईंट घेतले. ठीक आहे, RL चे रेफरन्स साठी ते आपण हे पण पॉईंट घेऊ शकतो. ओके, सो दिस इज द प्लॉटिंग ऑफ द लॉन्जिट्युडिनल सेक्शन. मग याच्यानंतर हे बघा, प्लीज सी दिस केअरफुली. नाउ सी ओव्हर हिअर, आपण क्रॉस सेक्शनल एरिया जो काढलेला आहे तो आपण कसा रिप्रेझेंट करणार, कसं आपण या सगळ्या गोष्टी लिहिणार आहे. ठीक आहे, आय हॅव शोन वन प्लॅन ओव्हर हिअर, मॅप ओव्हर हिअर, की एका ठिकाणचा आपण सर्वे केलाय. नॅचरल जो सरफेस आहे ग्राउंडचा, इट इज रिटर्न, यू कॅन सी माय कर्सर. Yes, sir. ओके, तर इथं बघा, हा जो आहे हा नॅचरल ग्राउंड सरफेस आहे, म्हणजे तुमची जी जमीन आहे एक्झॅक्ट आधीची जी जमीन आहे, इट इज रिटर्न ओव्हर हिअर. ठीक आहे, ही अशी तुमची जमीन आहे. ठीक आहे, आय विल ट्राय टू एनोवेट दॅट. Suppose this is our natural ground surface. ओके, असा तुमचा नॅचरल ग्राउंड सरफेस आहे समजा, आणि आफ्टर फायनलायझेशन ऑफ द रोड, यू फायनलाइज अ रोड. तुम्ही त्याच्यानंतर रोड फायनलाइज केला, त्याची जी फॉर्मेशन लेवल असेल ती ही आहे. ठीक आहे, आणि इकडे गेल्यानंतर ही ठेवली आहे तुम्ही फॉर्मेशन लेवल. मग आता बघा, जो डार्क कलर मध्ये दिसतंय दॅट इज युअर फॉर्मेशन लेवल. ठीक आहे, ती तुमची फॉर्मेशन लेवल आहे. ओके, जस्ट अ मिनिट. जी डार्क कलर मध्ये दिसते दॅट इज युअर फॉर्मेशन लेवल. Just a minute. For your convenience, I will try to simplify this. ही आपली ऍक्च्युअली जमीन आहे सगळी. ठीक आहे, जमिनीचा खालचा भाग आहे समजा. ओके, सो ही जी आहे ही आपली एक्झॅक्ट जमीन आहे चॉकलेटी कलरची, आणि डार्क कलरचा जो दाखवला आहे ब्लॅक कलरचा ते आपला फायनल रोडचा पार्ट असणार आहे. ओके, सो इथं बघा, हा जो भाग आहे, हा जो पांढरा भाग दिसतोय, हा आपल्याला भरावा लागेल. ठीक आहे, ह्या एरियामध्ये आपल्याला मुरुम आणून भरावं लागणार आहे टू गेट दिस फॉर्मेशन लेवल. आणि इथला जो भाग आहे, ह्या काळ्या लाईनच्या वरचा जो भाग आहे तो आपल्याला कापावा लागणार आहे, कट करावा लागणार आहे. ठीक आहे, मग इथला पार्ट आपण काढून इथं भरू किंवा व्हॉटएव्हर. ठीक आहे, तो नंतरचा पार्ट झाला. पण आपल्याला सर्वे केल्यानंतर आपल्याला समजलं की आपण फॉर्मेशन लेवल किती ठेवायची. ठीक आहे, आपण फॉर्मेशन लेवल किती ठेवायची हे सर्वे केल्यानंतरच आपल्याला कळालं. आपण जी फॉर्मेशन लेवल आहे ती आणखी वेगळी पण ठेवू शकलो असतो. ठीक आहे, लाईक दिस वे. आपण जी फॉर्मेशन लेवल जी आहे ती अशी पण ठेवू शकलो असतो. ठीक आहे, आय एम शोईंग इट बाय अनदर कलर. ठीक आहे, आपण जी फॉर्मेशन लेवल आहे ही अशी वरची पण ठेवू शकलो असतो, पण त्या केसमध्ये बघा आपल्याला हा एवढा पूर्ण भाग, ह्या जमिनीपर्यंत आपल्याला पूर्ण भाग भरावा लागला असता. ठीक आहे, आणि हा भरण्यासाठी जो काही मुरुम लागणार आहे, जे काही मटेरियल लागणार आहे ते आपल्याला कुठं मिळालं असतं का, तर नाही. कारण इथं बघा, इथं आपल्याला काहीच कटिंग नाही, नॉमिनल जी काही फॉर्मेशन लेवल आहे ती लेवल मध्येच जाते, त्यामुळे तुम्हाला तिथं काही मटेरियल मिळणार नाहीये. जो काही इथं मटेरियल फिलअप करायला लागणार आहे ते सगळं आपल्याला एक्सटर्नली विकत आणावं लागलं असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे ही जी फॉर्मेशन लेवल आहे ह्याचा तरी आपल्याला काही उपयोग होणार नाही. सो आपण ट्रायल आणि एरर करतो की अशी कुठली फॉर्मेशन लेवल आपण ठेवावी सो दॅट कटिंग आणि फिलिंग हे इक्वल होऊन जाईल. ठीक आहे, मग आपण अशी जर फॉर्मेशन लेवल ठेवली असती, म्हणजे रोडचा फायनल सरफेस काय असणार आहे हा जर असा ठेवला असता तर देअर वुड बी अ प्रॉब्लेम. ठीक आहे, मग हा आपला हा जो आपण रिझोल्युशन काढलेलं ते समजा फेल गेलं.
मग समजा आणखी कोणीतरी आहेत बाबा, त्यांनी सांगितलं की नाही आपण काय करू, आपण फॉर्मेशन लेवल ही सरळ ठेवूया, अशी सरळ ठेवूया. ठीक आहे, मग अशी सरळ ठेवली असती तर काय झालं असतं, हा पूर्ण भाग आपल्याला एवढा मोठा खोदावा लागला असता आणि एवढा नॉमिनलच भरायचा आहे. पण एवढं मोठं एक्सकॅव्हेशन करणं इज इट पॉसिबल? तर नाही. मग हे जे सोल्युशन आहे ते पण स्क्रॅप होणार. लाईक दिस वे आपण ट्रायल आणि एरर करत करत हे फॉर्मेशन लेवल फायनलाइज करतो, सो दॅट कटिंग आणि फिलिंग जे आहे ते इक्वल होऊन जाईल. ठीक आहे, समजतंय का? प्लीज रिप्लाय. Yes, sir. ओके. तर आता इकडे लक्ष द्या. तर दिस चार्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर फाइंडिंग आउट दिस फॉर्मेशन लेवल अँड ऑल. ठीक आहे. तर इथं दाखवलंय नॅचरल सरफेस दाखवलाय, देन फॉर्मेशन लेवल इज शोन ओव्हर हियर. आय विल स्क्रॅप इट आउट ऑल दिस थिंग सो दॅट इट वुड बी इझी फॉर यू. ठीक आहे. त्याच्यानंतर वी हॅव फिक्स्ड वन डेटम लाईन. आपल्याला एक डेटम लाईन काहीतरी 0 मानावी लागते. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू फिक्स दॅट डेटम लाईन. Suppose this is the datum line fixed. Suppose this is the fixed datum line. Datum म्हणजे 0 जिथं आपण पकडणार आहोत ना, त्याला आपण थोडक्यात डेटम लाईन म्हणायचं. ठीक आहे. मग जे काही ऍक्च्युली तुम्हाला आरएल्स मिळालेत वेगवेगळ्या पॉईंटचे, ते आपण इथं मार्क आउट करणार. ठीक आहे. मग इथं लिहिले आहेत बघा, फॉर्मेशन लेवल्स. ठीक आहे, यू कॅन सी ओव्हर हियर. फॉर्मेशन लेवल्स आर रिटन ओव्हर हियर. हे जे आहेत हे फॉर्मेशन लेवल्स आहेत. ठीक आहे. इथं बघा 213.75. मग मी काय करणार, इथं 213.75 ला इथं मार्क करणार इथं. ठीक आहे, लाईक दिस वे. मग इथं 214.25, हे 214.25 ह्या आरएल्स कुठे मिळालेत आपल्याला, सर्वे केल्यानंतर. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट चेंज काय आहे 214.75. ठीक आहे, मी तो इथं मार्क करणार. नंतर 215.25, मग ते मी इथं मार्क करणार. ठीक आहे. अशा मी प्रत्येक चेनेजेसचे जे काय हे आहेत आरएल्स आहेत ते मार्क करत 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 हे पॉइंट मला मिळणार आणि मला एक फॉर्मेशन लेवल मिळाली. ठीक आहे, हा फॉर्मेशन लेवल्स मला मिळाल्या. त्याच्यानंतर मला काय करायचंय, येस सर ते पॉइंट फॉर्मेशन लेवलच्या वरती आहेत ना, ओरिजिनल वरती नाही ना? नॅचरल सॉरी नॅचरल. हे जे पॉइंट्स आहेत फॉर्मेशनच्या वरती, बरोबर. फॉर्मेशन लेवल कशा काढायचे सांगतो. पहिल्यांदा मी नॅचरल लेवल्स आहेत त्याच्यानुसार हा सेक्शन काढला. ठीक आहे. इथंपर्यंत समजलं का नॅचरलचं? नॅचरल सरफेस खाली दिलेत बघा इथं 213.25, 213.50. ठीक आहे, 213.25 इथं लिहिले. त्यानंतर 213 पॉईंट म्हणजे हा जो आहे पहिला पॉईंट 213.25 हा इथं मार्कआउट केला. त्यानंतर 213.50 हा जो आहे हा इथं मार्क केला. त्यानंतर 214 हा इथं मार्क केला. ठीक आहे, लाईक दिस वे. समजा हा 216.25 हा इथं मार्क केला. असे सगळे मार्क करून हा फॉर्मेशन लेवल सगळ्यात पर्यंत आपण काढून घ्यायची. सॉरी, नॅचरल सरफेस लेवल पर्यंत काढून घ्यायची. त्याच्यानंतर फॉर्मेशन लेवल आपल्याला फिक्स करायचे. तर ती कशी फिक्स करणार, आपण स्लोप पहिल्यांदा ठरवून घ्यायचा आहे की 1/70, 1/40. ठीक आहे, किंवा 1/80. आता इथं बघा आपला किती दिलाय स्लोप, डाऊनवर्ड ग्रेडियंट इथं ठरवलंय आपण की 1/80, म्हणजे एका 80 मीटर मध्ये 1 मीटरचा स्लोप आपण ठरवलेला आहे. ठीक आहे. आणि इथं किती ठेवलाय तर 1/40, दॅट इज 40 मीटर मध्ये 1 मीटरचा स्लोप आपण ठरवलेला आहे. ठीक आहे. म्हणजे फायनल ग्रेडियंट, हा जो ग्रेडियंट म्हणजे फॉर्मेशन लेवलचा ग्रेडियंट म्हणजे थोडक्यात स्लोप हा आपण ठरवतो. मग अशी आपण फायनलाइज केलं ना की कटिंग आणि फिलिंग कसं घ्यायचं, तर त्याच्यानुसार इथं लिहिलेलं आहे बघा, अपवर्ड ग्रेडियंट 1/40 आणि डाऊनवर्ड ग्रेडियंट इन 1/80 हा आपण फायनल केलाय. म्हणजे 80 मीटरच्या लेंथ मध्ये 1 मीटरचा ग्रेडियंट असणार आहे. ठीक आहे. जस्ट अ मिनिट. 80 मीटर मध्ये 1 मीटर असेल तर 20 मीटरला किती, तर त्याच्यानुसार आपण त्याचा स्लोप फाइंड आउट करतो. ठीक आहे.
म्हणजे किती कितीने ड्रॉप होणार आहे. ठीक आहे. तर आता बघा डेप्थ ऑफ द फिलिंग नंतर आपल्याला काढावं लागतं. फॉर्मेशन लेवल आपण इथं मार्क केल्यानंतर हे जे डिस्टन्स आहे त्याला आपण डेप्थ ऑफ द फिलिंग म्हणणार इथं, आणि इकडच्या साईडला आहे ते डेप्थ ऑफ द कटिंग म्हणणार आहे. ठीक आहे. मग हे जे डेप्थ ऑफ द फिलिंग आणि डेप्थ ऑफ द कटिंग जे आहे ते आपण इथं लिहिणार आहे. ह्या दोघांचा डिफरन्स इथं लिहिणार आहे. ठीक आहे. ह्या दोघांचा डिफरन्स आपण इथं लिहिणार आहे. जस्ट अ मिनिट. ओके. जो डिफरन्स आहे तो आपण इथं मार्क करणार आहे. इथं डेप्थ ऑफ कटिंग किंवा डेप्थ ऑफ म्हणजे फॉर्मेशन लेवल आणि नॅचरल सरफेस ह्या दोघांचा जो डिफरन्स आहे तो फिलिंग आणि कटिंग ह्याच्यानुसार जो काही डिफरन्स येतोय तो आपण इथं मार्क करणार. इथं दिसतंय बघा 0.8, 0.6, 0.75, 0.91, 1.2 लाईक दॅट वे. आणि इथं आपण डेप्थ ऑफ द फिलिंग इथं मार्क केली. ह्या दोघांचा डिफरन्स. ठीक आहे. आणि हे डिस्टन्सेस इन मीटर्स दिलेले आहेत, चेंजेस दिलेले आहेत. ठीक आहे. तर लाईक दिस वे वी हॅव टू प्लॉट दिस ऑन अ मॅप. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बघा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कशात लिहायच्यात तर ऑल दीज थिंग्स वी हॅव टू राईट इन अ लेवल बुक. लेवल बुक मध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला लिहायच्या असतात. जस्ट अ मिनिट. Okay, so whenever leveling operation is carried out, the staff reading taken in a field book are entered in a notebook called as a level book. Level book मध्ये सगळ्या reading लिहायच्यात. Each page of it has a following column. With the help of the booking we can record. ठीक आहे. मग इथे लेवल बुक दिले. नेम ऑफ द सर्वे वर्क फॉर म्हणजे सर्वे वर्क आपण समजा गोपाळपूर टू पंढरपूर हा रोड केलाय. लॉन्जिट्युडनल सेक्शन फॉर द रोड ऑफ फ्रॉम गोपाळपूर टू पंढरपूर. ठीक आहे. असं येणार. त्यानंतर पेज नंबर जे काय असेल ते टाकणार. लेवलिंग फ्रॉम टू मग समजा लेवलिंग स्टार्टेड फ्रॉम द स्वेरिस कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर टू गोपाळपूर चौक. ठीक आहे. त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंट नंबर कोणते इन्स्ट्रुमेंट आपण वापरले. समजा ऍटो लेवल वापरला असेल त्या ऍटो लेवलला आपण एक ठराविक काहीतरी इन्स्ट्रुमेंट नंबर असतो. तो नंबर आपल्याला लिहायचा तिथं. आणि कंडक्टेड बाय जो काही इंजिनियर असेल कुणी सर्वे केलाय हु इज रिस्पॉन्सिबल पर्सन त्याचं नाव लिहिलं तिथं. त्यानंतर स्टेशन पॉइंट्स. मग आपण हे स्टेशन पॉइंट आपण मार्क करतो 1, 2, 3 हे चेनेजेस थोडक्यात 10 मीटर 15 मीटर त्यांना आपण नाव देतो 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ठीक आहे. त्यानंतर डिस्टन्सेस इन मीटर मग त्याचे चेनेस लिहिणार 10, 20, 30, 40, 50, 60 समजा 10 मीटरचं डिस्टन्स असेल. त्यानंतर बेरिंग. आता ही जी सेंटर लाईन आहे त्याची आपण नॉर्थची केलेलं जो काही डायरेक्शन असतो त्याला आपण बेरिंग म्हणतो. फोर बेरिंग आणि बॅक बेरिंग. नॉर्थची केलेला जो काही अँगल आहे फोर बेरिंग आणि बॅक बेरिंग वन टाइम आपण तिथं लिहिणार. त्यानंतर स्टाफ रिडिंग लिहायच्यात. बॅक साइड रिडिंग सगळ्यात पहिल्यांदा येणार जी तुम्ही जो काही तुमचं हे असतं बेंचमार्क परमनंट बेंचमार्क असतो त्याच्यावर बॅक साइड रिडिंग आपण घेणार. आणि इंटरमिडिएट साईड हे एकदा आपण बॅक साइड रिडिंग घेतलं की त्याच्यानंतर आपल्याला इंटरमिडिएट साईड म्हणजे मधले जे काही पॉईंट घेतो आपण ते सगळे इंटरमिडिएट साईड मध्ये येणार. आणि जेव्हा आपल्याला इन्स्ट्रुमेंट शिफ्ट करावं लागणार आहे त्याच्या आधीचं जे काही शेवटचं रिडिंग आहे दॅट रिडिंग इज कॉल्ड एज अ फोर साईड. त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंट चेंज केले की पुन्हा त्याच सेम पॉइंटवर आपल्याला बॅक साइड रिडिंग लिहायचं आणि पुन्हा त्याच्यातच फोर साईड लिहायचं. म्हणजे थोडक्यात बघा इथं कसं करणार आहे. थोडक्यात आपल्याला काय करावं लागणार आहे. समजा बॅक साइड रिडिंग मध्ये तुम्ही इथं एक मीटर मिळालं तुम्हाला बॅक साइड रिडिंगला. त्यानंतर इंटरमिडिएट साईड मध्ये
1.5 त्यानंतर 1.3 सॉरी 4.3 मिळालं समजा, इथं 3.3 मिळालं, ठीक आहे. आणि शेवटचा जो पॉइंट आहे समजा तिथं 4.1 मिळालं, ठीक आहे. हा झाला तुमचा फोर साइड. आता फोर साइड रिडिंग घेतल्यानंतर तुम्ही इन्स्ट्रुमेंट पुन्हा शिफ्ट करणार आहे, चेंज करणार आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करणार की इथं पुन्हा तुम्ही रिडिंग काय घेणार, त्याच पॉइंटवर तुम्ही जे काय असेल ते रिडिंग घेणार. समजा ते तुम्हाला 1 मिळालं, ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुमचे इंटरमिडिएट साइड 1.2 त्यानंतर 1.4 आणि ते रिडिंग घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा इन्स्ट्रुमेंट जर शिफ्ट करायला लागत असेल तर तुम्ही तिथं पुन्हा रिडिंग घेणार जे काय असेल ते, आणि त्याच पॉइंटवर इन्स्ट्रुमेंट शिफ्ट केल्यानंतर पुन्हा जे काय असेल ते रिडिंग घेत जाणार. ओके, समजतंय का? असे तुम्ही रिडिंग्स घेत जाणार आणि त्याच्यानंतर राईज आणि फॉल काढायचा असतो तुम्हाला, त्या पॉइंट मधला राईज किंवा फॉल काय होतोय, ठीक आहे. आय होप ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फर्स्ट इयरला शिकलेला असाल. फर्स्ट इयरला प्लीज रिप्लाय. हॅलो, प्लीज रिप्लाय. येस सर, समज. तुम्ही ह्या गोष्टी फर्स्ट इयरला शिकला असाल ना, हाऊ टू राईट दिस टेबल, ठीक आहे. त्याच्यानंतर राईज आणि फॉल लिहायचे, आरएल्स काढायचे, ठीक आहे. तर दिस इज हाऊ वी कॅन मेक द सर्वे अँड वी कॅन फाइंड आउट द लेवल्स इन ऑल दीज थिंग्स. ओके, इथपर्यंत काय शंका आहे का कोणाला? लॉन्जिट्युडनल सेक्शन आणि क्रॉस सेक्शन कसं काढायचा? सर ते स्लोप 1 in 40 1 in 80 ते कसं sir? ते आपण फायनलाइज केलं. जस्ट अ मिनिट, आय विल एक्सप्लेन वन्स अगेन. दॅट इज द मेन पार्ट ऑफ अवर सर्वे. आपला जो सर्वे असेल रोडचा त्याचा तोच मेन पार्ट आहे खरा. ओके, समजा तुम्ही फॉर्मेशन लेवल तुम्हाला मिळाली, तुमचा जो प्रोफाईल आहे रोडचा हा असा मिळाला. ओके, तुम्ही प्रोफाईल जो आहे तुम्हाला असा मिळाला. जी जमीन फॉर्मेशन जी जमीन आहे ऍक्च्युअली जमीन ग्राउंड सरफेस हा असा मिळाला. त्याच्यानंतर तुमचं मेन काम असतं, यू हॅव टू फाइंड आउट द रोड कशा स्लोप मध्ये तुम्हाला करायचंय. म्हणजे असा रोड तुम्ही ठेवावा की असा ठेवावा की दोन ह्याच्यात ठेवावा, की बाबा असं गेला आणि इथून पुन्हा असा गेला का टोटली असा रोड जावा, ठीक आहे. किंवा समजा एखादा म्हणला की नाही जर असा ठेवून पुन्हा इथून असा स्लोप मध्ये करायचा, ठीक आहे. व्हॉट एव्हर हे आता हा डिसिजन तुम्हाला ऍज अ इंजिनियर तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे. आता हा डिसिजन कसा घ्यायचा म्हणजे थोडक्यात 1 in 40 1 in 80 म्हणजे काय असतं की 80 मीटर म्हणजे समजा मी हा 1 in 40 म्हणतोय याला समजा, ठीक आहे, याला 1 in 40 म्हणतोय मी आणि हा 1 in 80 म्हणतोय. तर हे 1 in 40 आणि 1 in 80 कुठून कसं आलं तर थोडक्यात काय असतंय की स्लोप असतो. स्लोप म्हणजे काय बघा, समजा हा 1 in 40 तर हे समजा 40 मीटर डिस्टन्स असेल तर हे 1 मीटर डिस्टन्स असणार. ह्याला बोलायचं आपण 1 in 40, ठीक आहे. म्हणजे हे डिस्टन्स असेल 40 आणि हे 1 मीटर, ठीक आहे. जर समजा मी आणखी एक हे काढतो, लाईन काढतो बघा. समजा अशी लाईन काढली, ठीक आहे, अशी. आणि पुन्हा हा स्लोप किती आहे? स्लोप म्हणजे काय थोडक्यात हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल डिस्टन्स, हे हॉरिझॉन्टल डिस्टन्स डिवायडेड बाय व्हर्टिकल डिस्टन्स, ठीक आहे. मग समजा हे 80 मीटर आहे आणि हे 1 मीटर आहे. तर मग ह्याला काय म्हणायचं आपण 1 in 80 म्हणायचं. हा जर 80 मीटर असेल आणि हा जर 1 मीटर असेल तर ह्याला आपण 1 in 80 म्हणायचं. आता हा 1 in 80 1 in 40 हे काय आहे ते तुम्हाला सांगितलं. आता मेन क्वेश्चन काय होता मगाशी विचारला त्यांचा की
हे कसं ठरवायचं की 1 in 40s का घ्यायचं 1 in 80s का घ्यायचं. तर दिस इज द मेन पार्ट ऑफ आवर सर्वे की आपण आता समजा मी असा स्लोप घेतला तर मला हे सगळा भाग दिसतोय, हा जो माझा कर्सर दिसतोय का, इज कर्सर इज विजिबल? येस सर. तर हा सगळा भाग आहे ना आपल्याला भरून घ्यावा लागेल, कारण जमिनीची लेवल तर ही आहे खालची आणि तुमच्या रोडची ही लेवल असणार आहे म्हणतोय आपण वरची. मग हा सगळा भाग आपल्याला भरून घ्यावा लागेल. मग हा ऑप्शन इज इट ओके टू गो विथ दिस ऑप्शन? असं आपल्याला केलं तर चालेल का? प्रोजेक्टची कॉस्ट किती वाढेल? तर नाही चालणार. मग मी काय करणार, आय विल चेंज माय ऑप्शन, आय विल ट्राय अनदर वे. ठीक आहे. समजा एक नवीन इंजिनियर आला, म्हणजे एखादा आला, तो म्हणला आय विल सजेस्ट व्हॉट टू डू. ठीक आहे, त्यांनी सांगितलं की एक काम करा, तुम्ही रोड डायरेक्ट असा नाही, एकाच स्लोप मध्ये एकाच ग्रेडिंग मध्ये नाही. ठीक आहे. मग त्या केसमध्ये पुन्हा आपण कॅल्क्युलेशन करणार की हा पूर्ण भाग आपल्याला एक्सकेवेट करायला लागतोय आणि भरायचा तर एवढाच आहे. हे पण चालतंय का? नाही चालत. दिस ऑप्शन ऑल्सो विल गेट स्क्रॅप. ठीक आहे. मग त्याच्यानंतर आणखी एक इंजिनियर आला समजा, त्यांनी सांगितलं की आपण काय करूया, आपण असा ग्रेडियंट देऊया. ठीक आहे. मग हा ग्रेडियंट किती दिलाय हे आपण नंतर 1 in 40 आहे, 1 in 60 आहे, 1 in 90 आहे का 1 in 100 आहे ते आपण नंतर कॅल्क्युलेट करणार. मग ह्या केसमध्ये बघा, एवढा भाग कट करायचा, इथं फिल करायचा, इथला इथं करायचा. जर इट इज ओके देन वी विल गो विथ दिस ग्रेडियंट. ठीक आहे. म्हणजे हे आपल्याला डिसाइड करायचं की तिथला त्या टेरेनला कुठला ग्रेडियंट व्यवस्थित बसतोय. ठीक आहे. आता या केसमध्ये बघा, हा जो वरचा भाग होता पूर्ण, या केसमध्ये बघा, हा जो वरचा भाग होता हा पूर्ण आपण कट करणार आणि हा पूर्ण भागात भरणार आहे. त्यामुळं आपण ह्याला फॉर्मेशन लेवल हा 1 in इकडं 80 दिव्या म्हणलं इथपर्यंत आणि इथून पुन्हा 80 दिव्या, म्हणजे आपलं कटिंग आणि फिलिंग इक्वली. ठीक आहे. हे आपण आधीच डिसाइड करतो. ठीक आहे. समजलं का? was having that query, समजलं का? प्लीज रिप्लाय. ओके. देन दिस इज अप टू दिस प्रॅक्टिकल. या प्रॅक्टिकल बद्दल एवढंच होतं आता. म्हणजे इथं संपते आपलं प्रॅक्टिकल. आय विल शेअर अ PDF ऑफ दिस प्रॅक्टिकल. यू जस्ट राईट इन युअर नोटबुक अँड I will share one Google form. In that you should submit this write up. Okay. Please reply. Yes, sir. Okay, so I will share one PDF on a group. You just go and submit that. Through the Google form. I will share your Google form. Please submit that through the Google form. हे सगळे 1 पेज राईटअप्स आहेत. हे सगळे 1 पेज राईटअप आहेत. तुम्ही लिहून ठेवा तुमच्याकडे. सगळे आपले प्रॅक्टिकल झाले की आय विल शेअर गुगल फॉर्म, त्याच्यानंतर तुम्ही हे सबमिट करा. ठीक आहे. हॅलो सर. येस. सर, परीक्षेचा फॉर्म ते कधी भरायचं? परीक्षेच्या फॉर्मची डेट आणखीन तरी आली